आम्ही सर्वसामान्य माणसं आहे, लोक गाड्या घेतात, बंगलं बांधतात, आम्ही बैल घेतो। आम्हाला एक ती वेळ आहे लहानपणापासून, बैल घ्यायची, तयार करायची, पळवायची, त्याचा आनंद वेगळा असतो। मग आम्ही पैसे घेऊन बंगलं गाड्या घेऊन फिरलो असतो, पण आम्हाला तो नाही छंद, आम्हाला ह्यो छंद आहे। आमच्या हाडात रक्तात मासात मुरलेला नाद आहे ह्यो बैलगाडी शर्यत। आज महाराष्ट्रात शर्यतीचे जवळपास 27 लाख बैल शर्यत बंदीमुळे बांधून आहेत। आता या बैलांचं करायचं काय असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे। बैलांचं प्रदर्शन आणि शर्यत बंदी यामुळे बैलांच्या जाती नामशेष होण्याची भीती आहे।